नमस्कार, मी देवयानी वरसकर. सर्वे संतु सुखिन, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःख भात भवेत. संपूर्ण जगाला भारताने आयुर्वेद हा एक उत्तम असं शास्त्र दिलं की ज्याच्यामुळे मानवाचं शरीर निरोगी राहू शकते. आणि या आयुर्वेदाने अनेक लोकांना, अनेक म्हणजे अत्यंत दुर्धर आजारातल्या रुग्णांना देखील हात दिलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आयुर्वेदाकडे खूप उशिरा त्याचा इलाज होतो किंवा त्याचा गुण येतो म्हणून बघण्याचा थोडासा दृष्टिकोन वेगळा झालेला होता. परंतु आता पुन्हा आयुर्वेदाला तेच सुवर्ण दिवस आलेले आहेत. होय, सुवर्ण दिवस म्हटल्यावरती आज धनत्रयोदशी आहे. धन्वंतरी पूजन आज केलं जाते आणि सगळ्यात उत्तम धन म्हणजे आपलं आरोग्य हेच असते. आणि याच अनुषंगाने या आयुर्वेदावरती एकूणच आयुर्वेद काय आहे आणि आज धन्वंतरी पूजनाच्या निमित्ताने या आयुर्वेदाचं महत्त्व काय आहे हे सांगण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर योगेश गोडकर यांना. गोडकरशी तुमचं खूप खूप स्वागत आहे. डॉक्टर योगेश गोडकर यांनी पंचकर्ममध्ये MD केलेलं आहे आणि ते सिंधुदुर्गचेच सुपुत्र आहेत. निश्चितच त्यांच्या तोंडून आपण आज ऐकणार आहोत आयुर्वेद म्हणजे नक्की काय आहे आणि आयुर्वेद किती महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते आणि दीपावलीच्या देखील शुभेच्छा देते. थँक्यू. डॉक्टर गोडकर, आपण आयुर्वेदाचं प्रत्येक वेळेस गुणगान गातो. मध्यंतरी एक काळ असा होता की आयुर्वेदाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता की उशिरा त्याचा गुण येतो. परंतु पुन्हा आज जगाने आयुर्वेदाला अंगीकारलेला आहे. काय सांगाल या संदर्भात? नक्कीच. काय झालं, मध्यंतरीच्या काळामध्ये आयुर्वेदाविषयी खूपच त्याच्याकडे दुर्लक्षित केलं गेलं. इवन आपल्या स्वातंत्र्यापासून स्वातंत्र्याच्या पूर्वीचा काळ जर आपण बघितला तर त्यामध्ये घरोघरी आयुर्वेद वापरला जात होता. घरोघरीच्या म्हणजे इवन तुमच्या घरातल्या आजीबाईचा बटवा जो आपण म्हणजे पूर्वीच्या काळी ऐकत होतो तो आता कुठेतरी विलुप्त होत गेलाय. आणि पूर्वीच्या काळी लोक घरातल्या घरातच उपचार करायचे ज्या प्रायमरी लेवलपर्यंत. पण आणि त्यानंतर मग लोक बाहेर मेडिसिनसाठी किंवा औषधोपचारासाठी बाहेर जात होती. पण अर्धाधिक 50% उपाय जो आपला घरगुतीच होत होता. आजी आजोबाच आपल्याला सांगत होते की हे खास, दुधामध्ये हळद मिक्स करून खा म्हणजे त्याला कफ कमी होईल. हे जे छोटे छोटे नुसके होते ते वापरले जात होते. पण काय झालं, नंतर मग इंग्रजांचा काळ जसा सुरू झाला आपल्या, तर त्यानंतर पाश्चिमात्य मेडिसिनचा त्याच्यावरती प्रभाव पडत गेला आणि इंग्रजांनी इतका त्याच्यावरती आपल्या पूर्ण सिस्टीमवरती एवढा त्याचा प्रभाव करून घेतला की मग हळूहळू आयुर्वेद हे लूप होत गेलं. त्यामुळे नंतर मग काय झालं की लोकांमध्ये हेच जे मॉडर्न सायन्स मेडिसिनच जास्त चांगलं आहे, जास्त उपयुक्त आहे. आणि त्यानंतर मग त्याचा हळूहळू त्याची कमतरता होत गेली आणि मग तो संपून गेला. पण आताच्या काळात ह्या गेल्या दशकामध्ये म्हणजे गेल्या 10 ते 15 वर्षापर्यंत आज पुन्हा एकदा आयुर्वेद हा पुढ्याने पुन्हा एकदा तो उभा राहतोय आणि त्याचे चांगले फायदे लोकांना समजू लागले आहेत. पूर्वीच्या काळी ते समजूत काही शेवटी म्हणजे लोकांना समजणार कधी, जेव्हा ते त्यांना प्रूफ करून दाखवले जातील तेव्हा समजणार. त्याच्या आधी समजणार नाही. म्हणजे हा सूर्य आणि हा जयेंद्र तसं जेव्हा आपण लोकांसमोर दाखवणार तेव्हा ते त्यांना विश्वास पटणार, अदरवाईज त्यांना विश्वास पटणार नाही. आणि हे शास्त्रच मुळात इतकं जुनं आहे आणि इतकं प्रचलितही होतं, आधी आहे, अजूनही आहे. आणि त्याचे जे काही महत्त्व आहे ते अनन्यसाधारण महत्त्व आहे. बरोबर. सो आता हळूहळू लोकांना ते कळायला लागलं. इव्हन आता जे क्रॉनिक डिसीजमध्ये सुद्धा लोक आता म्हणजे कॅन्सरसारख्या आजारामध्ये सुद्धा आता लोक हे साईड बाय साईड कुठेतरी आयुर्वेद पण करायचा ह्याच्यावरती सुरू केलेलं आहे. सो आता नक्कीच आयुर्वेदाचं महत्त्व आता वाढलेलं आहे. नक्कीच. आपण जसं म्हणालात की लहानपणी म्हणजे आजी आजोबा हेच अधिक औषध आपल्याला देत असत. म्हणजे मला आठवते आमच्या लहानपणी म्हणजे मी सुद्धा जर साधी सर्दी खोकला झाला तर आमच्या अंगणामध्ये अडुळशाचं झाड असायचं, त्याची पानं काढली जायची, तुळस वगैरे, त्याचा काढा आम्हाला 2-3 दिवस दिला जायचा. सर्दी ओके, खोकला ओके, म्हणजे काहीच प्रश्न नव्हता तेव्हा साध्या ह्या गोष्टींकडे डॉक्टरांकडे जाण्याचा. परंतु आज बघतोय पर्टिक्युलरली आत्ताचा जो सीझन आहे ज्यांना प्रत्येकाला सर्दीचा खोकल्याचा त्रास आहे. परवाच्या दिवशी एक पेपरमध्ये मूल्यांकनही आलेलं की कफ सिरपचा विक्री ही कित्येक पटीने वाढली आहे. कारण लोक सर्रास मेडिकलमध्ये. आता काय झालंय, कोरोनाच्या नंतर हा प्रकार जरा जास्तच वाढलाय आणि लोक पण तेवढीच एकदम सजग झालेली आहेत की जरा काही झालं तर काही नसेल का, ही एक अवेअरनेस निर्माण झालाय. त्यामुळे हे आता सर्दी किंवा खोकल्यासाठी लोकांची हेच वाढलेली आहे. बरोबर. आपलं जसं आयुर्वेद तुम्ही म्हणालात की आपलं हे प्राचीन शास्त्र आहे.
परंतु हा आयुर्वेद आपल्या मानवी जीवनाशी निगडीत असा आहे. ऋतू म्हणा किंवा सण म्हणा, आता दीपावलीच्या म्हणजे धन्वंतरी दिनादिवशी, जयंती दिवशी जेव्हा आपण हा कार्यक्रम घेतोय, तर आपल्या सणांचा सुद्धा आपल्या आयुर्वेदाशी किंवा आपल्या दैनंदिन जीवनाशी हे सण आणि आयुर्वेद हा जोडला गेलेला असायचा. जसं आपण संक्रांतीला तिळाचे लाडू खातो स्निग्धता यावी, किंवा आपण दिवाळीच्या वेळेस दरवेळेस म्हणजे सातिवनाचा किंवा ह्याचा रस घेतला जातो. मग हे जे सण आणि मानवी आयुष्य आणि आयुर्वेद ह्याची सांगड कशी घालाल? ऍक्च्युली आयुर्वेदाच्या शब्दामध्येच ते आहे. आयुर्वेदमध्ये काय होते, आयु आणि वेद असं त्याचं जर तो आपण फोड केली त्याची, तर आयु आणि वेद. आयु म्हणजे काय, तर ते निरोगी आयुष्य आणि वेद म्हणजे तुमचं सायन्स, विज्ञान. म्हणजे आयुर्वेद म्हणजे जीवनाचं सायन्स काय असेल तर ते लाईफ ऑफ म्हणजे आयुर्वेद इज अ लाईफ ऑफ सायन्स असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. कारण आयुर्वेदाची जी निर्माण केलेलं आहे आयुर्वेद, हे ह्या अनुषंगानेच निर्माण केले. त्यांनी असं नाही म्हटलंय की तुम्ही रोग किंवा रोगासाठी किंवा एखाद्या व्याधीसाठी म्हणून ही चिकित्सा पद्धती आहे असं नाही सांगितलंय. त्यांनी सांगतानाच काय सांगितलंय की तुमची जीवनशैली कशी असावी, तुम्ही जीवनामध्ये तुमच्या म्हणजे पहिला मोटो जो आहे आयुर्वेदाचा, पहिलाच जर श्लोक बघितला तुम्ही तर त्याचा श्लोकच असा आहे की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम म्हणजे काय की स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं पहिलं रक्षण करावं आणि नंतर समजा ह्यातूनही पुढे आजार झाले तर त्याच्या व्याधीचं परिमोक्षण करण्यासाठी काय सांगितलंय तर ते ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. पण प्रथमतः पहिल्यांदा काय करा की तुम्ही तुमचं दैनंदिन आयुष्य नीट जगा आणि ते कसं जगलं पाहिजे त्याची सुरुवातच त्यांनी तशी केलेली आहे. म्हणजे तुम्ही जर आयुर्वेदाचा खंड बघितला तर ते 2 सेक्शन केलेत. पहिल्या सेक्शनमध्ये त्यांनी काय केलंय की ऋतुचर्या, दिनचर्या, तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय विहार केला पाहिजे, कसा आहार असला पाहिजे, या सगळ्याबद्दलची माहिती दिली. मग त्याच्यामध्ये दुधाचे प्रकार किती आहे, दुधाच्या क्वालिटीज किती आहेत ते सगळं दिले. शाकवर्ग, कडधान्य हे ह्याच्यामध्ये काय काय मिळतं किंवा काय काय त्याचा कसा वापर केला जातो ह्याचं सगळं पहिलं वर्णन केलेलं आहे. आणि त्यानंतर डिसीज म्हणजे तुम्ही जर व्याधी म्हणाल तर ते नंतरच्या ह्याच्यामध्ये पार्ट म्हणजे ह्याच्यामधून आपल्याला असं दिसून येतं की आजच्या जी काही आपले ग्रंथोक्त जी ऋषीमुनींनी जे आपल्याला डिझाईन केले, जो आयुर्वेद डिझाईन केलाय हा असाच डिझाईन केलाय आणि ती जीवनशैली तशी करावी आणि वापरावी म्हणून त्यानंतर तुमचं एक चांगलं लाईफ तुम्ही जगू शकता असं सांगितलंय. पण आपल्याकडे काय झालं की आजकाल काय होतंय की हा विषय आपण दुर्लक्षित करतो की जी जीवनशैली जगली पाहिजे तशी आता जगत नाही आहेत, त्याच्यामुळे व्याधीचे हे प्रमाण वाढलेलं आहे आणि मग डायरेक्टली आपण व्याधीकडे जातो. पण तोपर्यंत काय होतंय की ती व्याधीची जी अवस्था आहे ही पुढच्या अवस्थेमध्ये तो पोचलेला असतो आणि नंतर तुम्ही आयुर्वेदाकडे येतात. पण आयुर्वेदाकडे येण्याचा मार्ग पण तुमचा पहिला असेल का तर नाही आहे, तो नंतरचा आहे. म्हणजे आता आम्ही जवळजवळ 8-1 वर्ष मी प्रॅक्टिस करतोय, 8-10 वर्ष, त्याच्यामध्ये असं दिसून येतं की सगळं होतं हे होत नाही, नंतर मग कोणतरी आयुर्वेदाकडे येतो. तर असं न करता की पहिलं आयुर्वेदाने काय सांगितलं ते नीट लक्षात घेतलं पाहिजे प्रत्येकाने किंवा लोकांनी की ऋतुचर्या, प्रत्येक ऋतूमध्ये आपलं कसं वागणं असलं पाहिजे, कसा आचार असला पाहिजे, कसा आहार असला पाहिजे आणि त्याप्रमाणे ते घेतलं. आता तुम्ही मग असे म्हटलं की मकर संक्रांतीला आपण तिळगुळ खातो. तिळगुळ का खातो? कारण तिळगुळामध्ये स्निग्ध असतात, स्निग्धता सांगितली म्हणजे बल. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय होतं की सूर्य धनुराशीतून तो मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. मग ह्यावेळी काय होतं की आदान काल सुरू झालेला असतो. आदान कालामध्ये काय होतं की सूर्याची जी किरणं ती तेज पडत असतात कारण तो ह्याचा काळ जानेवारी टू फेब्रुवारीचा काळ आहे. ह्याच्यामध्ये शिशिर ऋतू संपत असतो म्हणजे तुमचा हिवाळा संपत असतो आणि तो हे सुरू झालेला असतो. मग तिथे मध्ये काय होतं की निसर्गातली सगळी उष्णता किंवा ऊर्जा ही खेचली गेलेली असते. मग निसर्गाच्या ह्याच्याप्रमाणे आपल्या मानवी जीवनातली पण किंवा मानवी शरीरातली पण ऊर्जा ती खेचली आहे. मग ती तुम्हाला मिळण्यासाठी तीळ हा सगळ्यात बेस्ट त्याच्यावरचा हे आहे की तीळ हा काय उष्ण आहे, स्निग्ध आहे, त्याच्यामुळे तो बलदायक आहे आणि त्यासोबत आपण गुळ यूज करतो. तो गुळ पण त्या अनुषंगाने तो फायद्याचा ठरतो. म्हणून मी प्रत्येक सण असं त्यांनी डिझाईन केलाय. आता तुम्ही दिवाळीचा फराळ, मग तुम्ही सातविण्याचा मला उल्लेख केला. सातविण्याचा रस हा अग्निवर्धक आहे. आपण दिवाळीच्या याच्यामध्ये जो फराळ घेतो किंवा आता आपल्याकडे मोस्ट आपण कोकणमध्ये राहणारी माणसं मग आपल्याकडे काय असतात ते पोहे असतात, गोडे पोहे किंवा तिखट पोहे हेच प्रत्येकाच्या घरात असतातच असतात. अगदी शहरात सोडलं तर गावामध्ये आपण तेच यूज खातो. पहिला म्हणजे तो दिवाळीचा पहिला जी अभ्यंग स्नान असते त्याच्यामध्ये आपण तेच घेत असतो. सो पोहे हे काय आहेत, गुरु आहेत, जड आहेत. मग हे तुमचा फराळ जो आहे तो तेलकट असतो किंवा गोड असतो आणि गोड हा मधुर रस कधी पण हा गुरु असतो, त्याला पचायला तुम्हाला जड लागतो म्हणून तुम्हाला त्यामुळे त्यांनी
हे जे काही तुमचे आहार सांगितले त्याच्यावर जर काही काही प्रॉब्लेम झाला तर त्याचे अँटीडोट्स पण त्यांनी दिलेला आहे बरोबर की तो तुम्ही यूज करा, त्याने तुम्हाला ते होईल. बरोबर. सो अशाच अनुषंगाने सगळी डिझायनिंग केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण त्या गोष्टीकडे जरा सायंटिफिक दृष्टीने बघणं गरजेचं आहे, ना की त्याच्याकडे आपण एक हे काय म्हणतात त्याला, अंधश्रद्धा किंवा हे काहीतरी असंच काहीतरी आहे असं नको, पण त्याच्याकडे जरा सायंटिफिक पण त्याचा वापर केला, बघितलं त्या दृष्टीने बघितलं नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार ते. बरोबर. नाही, अंधश्रद्धेचा तर काही विषयच येत नाही, कारण काय आहे, चंद्र धार्मिक म्हणायचं, धार्मिक म्हणजे त्या ह्याच्यामधून जर तसं जर बघितलं तर मग अनेक म्हणजे श्रद्धाळू अंधश्रद्धाळू ह्या वादात जर आपण पडलो तर आपण कदाचित आयुर्वेदाचं औषध कधीच घेणार नाही. परंतु आपलं जर म्हणजे जर प्राचीन काळापासून हे जर आहे आणि निसर्ग हाच आहे, हा निसर्गाशीच संबंधित असलेला शास्त्र आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काहीच वावगं असू नये. यालाच म्हणजे आता जसं तुम्ही म्हणालात की आपला म्हणजे थोडक्यात काय की आहार, विहार आणि विचार याचा जर सांगड घातली तर एकतर आपल्याला काही होणार नाही, आणि त्याच्यामध्ये जर आपण कुठेतरी मिसबिहेव केलं तर निश्चितच त्याचा आणि मग ते सगळं करून सगळं फिरून आयुर्वेदाकडे येण्यापेक्षा पहिल्यापासून जर हे केलं तर त्याचा निश्चित म्हणजे जी ओरड घातली जाते की बाबा आयुर्वेदिक औषध करतोय ना, थोड्या वेळाने तुला गुण मिळेल पण चांगला मिळेल, हे जे काही सांगितलं जाते हा कुठेतरी थोडंसं बसला पाहिजे, हे होईल म्हणजे सुधारेल ही जी समज आहे ती. आता डॉक्टर साहेब, जेव्हा आपण असं म्हणतो सगळंच बदललंय, आज प्रत्येकाच्या तोंडात असते अरे काय त्या काळात असं होतं आता असं झालंय, त्या काळात हे होतं आता असं आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये असंही म्हटलं जाते किंवा असाही प्रवाद आहे की ज्या वेळेस तेव्हा त्या काळात ऋषीमुनी जे काही औषधं वगैरे काढत असत, झाडपाला काढत असत, फुटून देत असत, काय करत असत, कषाय किंवा काय अरिष्ट जे काय असेल ते करीत असत, ते फार प्युअर होतं. आज सगळं बदललेलं आहे, आज सगळीकडे खतं आली आहेत, आज सगळीकडे पेस्टिसाइड्स आले आहेत, आज सगळीकडे इन्सेक्टिसाइड्स आले आहेत. अशा परिस्थितीमध्ये झाडांनी सुद्धा आपले औषधी गुणधर्म कुठेतरी थोडेसे बांधून ठेवले आहेत किंवा ते कुठेतरी संकुचित करून ठेवले आहेत, जे 100% त्यांनी द्यायला पाहिजे ते देत नाहीत, आणि म्हणून कदाचित ह्याचा गुण उशिरा पडतो. काय सांगाल या संदर्भात? कारण हा प्रश्न अनेक जण विचारत असतात. नाही, तुम्ही म्हटलं की त्याचे काही गुणधर्म नक्कीच त्याचं जी क्वालिटी ऑफ जी मेडिसिन्स होती किंवा पूर्वीच्या काळी असतील तर त्याच्यामध्ये काय होतं की जशी तुमची क्वालिटी ऑफ मेडिसिन जर कमी झाली असतील तशी क्वालिटी ऑफ हेल्थ पण कमी झाली ना. लोकांची जी जीवनशैली आहे, ज्या ह्याच्यामध्ये जगतायत, ज्या डेलीच्या रुटीनमध्ये जगतायत त्याच्यामध्ये त्यांची सुद्धा कॅपॅसिटी कमी झाली ना. जुनी माणसं काम पण तितकंच करत होती, आता जमतंय का आपल्याला? आताच्या लोकांना जरा काही कामं झाली तर ते कुठेतरी थकतात, पण पूर्वीच्या काही नव्हतं ना ते. सो जशी तुम्ही जर मेडिसिनबद्दल म्हणत असाल की त्याची क्वालिटी कमी झाली, याला कारण आपणच आहोत. म्हणजे तुम्हीच म्हटलं की पेस्टिसाइड यूज केलेत किंवा रसायनं यूज केले, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी नक्कीच जमिनीचा पोतही कमी झाला असेल ना त्याप्रमाणे, किंवा त्याचा जो काही बाहेर काढलेली त्याची शक्ती आहे ती पण कमी झालेली असेल. सो तसा जर विचार केला तसं होत नाही. पण ॲक्च्युली कसं झालं माहिती आहे की आयुर्वेदाने तुम्ही म्हटलं तसं की उशिरा त्याचा रिझल्ट येतो, तर माझं मत याच्याबद्दल जरा वेगळं आहे की उशिरा रिझल्ट येतो ह्याला कारण आपण तो आयुर्वेद कसा बघतो त्याच्यावरती तो उशिरा रिझल्ट येतो असं आपल्याला वाटतं. पण ॲक्च्युली ऋषीमुनींनी किंवा आचार्यांनी जे काही आपले ग्रंथाचार्यांनी लिहून ठेवले त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की तुमच्याकडे एखादा पेशंट आला तर तुम्ही त्याची पहिली शुद्धी करून घ्या, त्याची शरीर शुद्धी करा. आणि त्या दोन चिकित्सा आहेत. पहिले बघा, एक म्हणजे शोधन चिकित्सा आणि दुसरी आहे शमन चिकित्सा. शमन चिकित्सा म्हणजे आपण जी मेडिसिन घेतो, म्हणजे गोळ्या म्हणा, काढे म्हणा, चूर्ण म्हणा, ही शमन चिकित्सेमध्ये येतं. आणि शोधन चिकित्सेमध्ये काय येतं की पंचकर्मासारख्या काही प्रोसिजर येतात की जी शरीर शुद्धी करतात. त्यामुळे सांगताना त्यांनी काय म्हटलं, बरेच मला वाटतं 7-8 जर आजार सोडले तर बाकी सर्व आजारांवरती पहिल्यांदा शोधन करण्यास सांगितलंय. म्हणजे तुम्ही त्या रुग्णाची शुद्धी करून घ्या आणि मग तुम्ही शमन चिकित्सा यूज करा, जेणेकरून त्याला ते लवकर रिझल्ट मिळेल. आजकाल काय होतंय की शोधनाकडे कोण जात नाहीये, शोधन करायला, बिकॉज इट इज टाइम टेकन, त्याला खूप वेळ लागतोय किंवा त्याला प्रोसिजर थोड्याशा त्या मोठ्या आहेत, त्यामुळे लोकांना डे टू डेच्या म्हणजे धक्काधक्कीच्या जीवनामध्ये त्याला वेळ देता येत नाही किंवा नोकरी संदर्भात वेळ देता येत नाही, आणि त्यामुळे शमन चिकित्सेवर जास्त भर दिला जातो. आणि शमन चिकित्सा थोडंसं सोपी ती हे आहे, त्याच्यामुळे काय होतं की लोकांना रिझल्ट त्याचा थोडासा लेट येतो. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला एका महिन्यात रिझल्ट किंवा 15 दिवसात रिझल्ट मिळणारा पाहिजे तो तुम्हाला मग 2-3 महिने त्याला लागतात, आणि तेवढा पेशन्स राहत नाही.
आणि मुलामध्ये लोकांचं काय झालंय की फास्ट फूड झालंय. म्हणजे आता तुम्ही जेवण सुद्धा त्यांना 2 मिनिटात मॅगी, हे जे काही म्हणजे त्याचा सराउंडिंगचा इफेक्ट प्रत्येकाच्या मनावर पडत चाललाय. आणि म्हणजे पूर्वीच्या काळी चालणं होतं फिरून, आता गाड्या आल्यात पटापट सगळं, म्हणजे तुमची सगळी फोनमुळे सगळं लवकर हे झालंय, दळणवळण लवकर झालंय. त्यामुळे फास्ट लाईफमध्ये माणूस इतका गुंतलाय ना की त्याला लेट काय नको आहे, लेट काय झालेलं तो कधी एक्सेप्टच करत नाही त्याचं मन. त्याच्यामुळे हा इम्पॅक्ट पडतोय. पण जर त्या आयुर्वेदाला जरा वेगळ्या दृष्टीने जर बघितलं आणि जर आपण स्वीकारलं ना तर नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच चांगला आणि लवकर मिळेल. बरोबर, खरंच आहे. मानसिकता बदलणं गरजेचं आहे. बरोबर, एकदम बरोबर. मानसिकता बदलणे हे खूपच गरजेचं आहे. कारण आपण जर एवढं, म्हणजे हे भारताचं एक फार अनमोल असं गिफ्ट आहे अख्ख्या जगाला, आणि त्याचा जर आपण वापर नाही केला तर आणखीन कोण चांगल्या पद्धतीने करू शकतो. कारण आपलं शरीर त्याच ढाच्यामध्ये बनलेलं आहे आणि ते जास्ती आपल्याला सुटेबल आहे. आणि म्हणूनच असं म्हटलं जाते ना की आयुर्वेदाचे उपचार हे काय म्हणतात त्याला, साईड इफेक्ट रहित, त्याला कुठलेही साईड इफेक्ट नसतात असं. त्यामुळे तुम्ही बिंदास घ्या. काही म्हणजे इतर आपण थेरपींच्या किंवा इतर पॅथींवरती आपण नाव ठेवत नाही आहोत, परंतु काही ह्याचे म्हणजे त्याचे साईड इफेक्ट असतात, त्याचे म्हणजे काही परिणाम होतात, दुष्परिणाम होत असतात. मग ते टाळण्यासाठी साईड बाय साईड आपण आयुर्वेदाची कास धरतो किंवा त्याचा औषधोपचार सुरू करतो. आता जसं तुम्ही म्हणालात की शमन आणि शोधन, म्हणजे हे शमन म्हणजे औषधं आणि शोधन म्हणजे तुम्हाला ज्या काही चिकित्सा कराव्या लागतात इतर त्या, या संदर्भामध्ये काय सांगाल? कारण आपण बऱ्याच वेळेस, आणि आता तर ते खूपच आपण सातत्याने ऐकत असतो, वाचत असतो की शरीरशुद्धी किंवा वेगवेगळे पंचकर्म कोण करू शकते, काय त्याचं तंत्र आहे? मुळात काय झालंय की आयुर्वेदाने जे काही सांगितलेलं आहे ज्या गोष्टी त्या करणं थोडंसं अपेक्षित असतं आणि आवश्यक असतं. आजकाल काय झालंय की लोकांच्या डेली रुटीन्समध्ये एवढं त्यांचं मिसबिहेविंग वाढलंय, म्हणजे अपत्य करणं वाढलंय, आहाराबद्दलचं, विहाराबद्दलचं, खाण्यापिण्याचं, तुमच्या झोपण्याचं. आज लेट नाईट झोपतात, जेवतात 10 वाजता. पूर्वीच्या काळी लोक 7 पर्यंत जेवत होती. ही आपली मागची वडिलांची एक पिढी आणि त्याच्या मागची पिढी, त्याच्या मागच्या पिढी तर ठीक होतं. म्हणजे आमच्या मागची जी पिढी आहे तिथून जे काय सुरू झालंय हे आज आता कंटिन्यू होत आलंय. पण तुम्ही आजोबांची जर पिढी बघाल तर ती संध्याकाळी 7 वाजता जेवत होती. सकाळी उठल्यानंतर ती नाश्ता करणं, जेवण घेणं हे आणि कामावर जाणं, दिवसभर काम करणं, संध्याकाळी घरात 7 वाजता की काय दिव्यात 7 वाजता वात आणि तोंडात हात, अशी एक ती हे होती. म्हणजे संध्याकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी जेवणं हे होतं. आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जी आपण आज करत नाही आहोत. लोकांनी जर संध्याकाळचं जेवण जर टाळलं किंवा संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी जर भोजन हे ठेवलं तर मी तर म्हणेन की तुमचं 70 to 80% आजार तुम्ही तिथेच बंद करा. आजकाल काय होतंय की तुम्ही लेट नाईट जेवताय, हां ठीक आहे, त्याला काही नोकरीशी रिलेटेड माणसं आहेत, त्यांच्यामुळे त्यांना ते लोक म्हणतात की आम्ही सांगतो लोकांना की सूर्यास्तापूर्वी जेवा 7 पर्यंत, पण ते समोरून आम्हाला असं उत्तर येतं की सर आम्ही येतोच घरात 7 वाजता, तर आम्ही काय करायचं? तर हा त्याच्यावरचा पर्याय कुणीतरी काढला पाहिजे. आमच्याकडून काहीतरी तुम्हाला सजेशन दिली पाहिजे की तुम्ही पण काहीतरी कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे. आणि ते कुठेतरी मी म्हणतो की ते 9 नको ना, मग तुम्ही 7 ते 8 मध्ये तरी कुठेतरी ते घ्यायचा प्रयत्न करा किंवा काहीतरी त्याचा दुसरा पर्याय काढा. त्याचा तो काढल्याशिवाय आज त्याला गत्यंतर नाही राहिले. कारण आज 27, 25, 24 वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक येत आहेत, आज कॅन्सर्स होत आहेत. मला वाटतं 10 मुली जर आपण कॉलेजमधल्या पकडल्या तर त्यातल्या 7 ते 8 मुलींना PCODचा प्रॉब्लेम आहे. 10 कपल्स पकडली तर त्यातल्या 3 ते 4 कपल्सना इन्फर्टिलिटी आहे. तुम्ही डायबिटीसचं प्रमाण आज एज अर्ली होतंय, म्हणजे 30-35च्या आधीच तुम्हाला डायबिटीस सुरू होतोय. हे जे काही स्ट्रक्चर चाललंय ना हे काही योग्य नाहीये. आणि हे जर तुम्हाला सुधारायचं असेल तर तुम्हाला शरीर शुद्धी करणं, जे तुम्हाला सांगितलं मी की पंचकर्म करणं हे गरजेचं आहे युवा अवस्थेपासून. तुम्ही विचारलं की मला की हे कधीपासून आपण करू शकतो, तर एक युवावस्था आल्यापासून एक 14, 15, 16 वर्षापासून आपण पंचकर्माच्या काही गोष्टी, काही त्यातली पंचकर्म करू शकतो अप टू द तुमच्या वार्धक्यापर्यंत म्हणजे मिडल एज मध्ये काही वुमन व्हेरिएशन्स ही गोष्टी करणं गरजेचं आहे. स्वस्थ व्यक्तीने, तर मी तर असंच आवाहन करेन तुमच्या ह्याच्या पण की स्वस्थ व्यक्ती जो आज वयात आलेला मुलगा किंवा मुलगी आहे त्यांनी प्रत्येकाने दरवर्षी एक तरी पंचकर्म करून घ्यावं. पंचकर्म काय आहे, आपण तुम्हाला सांगायचं झालं, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण विहीर आपल्याकडे असतो, ठीक आहे. सो विहीर ही दर 3-4 वर्षांनी त्याचा गाळ उपसावा लागतो आपल्याला.
नाहीतर काय होतं की ते पाणी कुठेतरी खराब होतं, बरोबर. गढूळ होतं, त्याच्यामध्ये झरे- पालापाचवा झऱ्यांच्या झरे ठिकाणी. झरे नीट येत नाहीत किंवा ते बरोबर. कमी येतात, पाणी कमी होतं त्याचं. म्हणून आपण काय करतो, गाळ उपसून बाहेर काढतो. बरोबर. गाळ उपसणं म्हणजे काय की ती विहीर जी आहे आपण ती शुद्ध करतो आणि चांगले आपण झरे त्याचे तोंड जी ब्लॉक झालेली असतात ती आपण ओपन करतो. सेम थिंग हे पंचकर्माच्या बाबतीत किंवा शरीरशुद्धीच्या बाबतीत आहे. तुम्ही डे टू डेचं लाईफ जगताय, त्याच्यामध्ये तुमची जी काही अपत्य होत आहेत, त्याच्यामुळे जे काही आपले चॅनल्स आहेत किंवा जे काही आपले सेल्स आहेत, त्याचे जे काही सिक्रिशन्स होत आहेत, हार्मोनल सिक्रिशन्स आपल्यामध्ये होत आहेत किंवा एन्झाईम्स काही सिक्रेट केली जातात. पचनासाठी जे आपण पचन केलं तर ते काही एन्झाईम सिक्रेट होतात आणि ते डायजेस्ट करतात त्याला. हे जे काही प्रकार आहेत ना, हे कुठेतरी कमी होतात किंवा त्याचं जे प्रमाण होतं ते कमी होतं. मग ह्याने तुम्ही पंचकर्माने काय होतं की ते सगळं तुमचा जो गाळ आहे किंवा जी काही तुमची टॉक्सिसिटी आहे ती शरीराच्या बाहेर काढून टाकली जाते. आणि जेव्हा तुम्ही टाकता बाहेर, तेव्हा तुमचे एक नवीन सेल जनरेशन किंवा त्याला एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि तुम्ही एक फील चांगलं बेटर करतात. त्यामुळे तुम्ही भविष्यात जे तुमचे होऊ घातलेले आजार जे आहेत हे तुम्ही बऱ्यापैकी कमी करू शकतात. बरोबर. बाकी जे काही ऍक्सिडेंटल आजार असेल किंवा काही संक्रमण झालेले आजार असेल किंवा व्हायरल इन्फेक्शन्स पैकी आता ते तुम्हाला कुठेतरी फेस केलेच पाहिजे. बरोबर. पण हे जे काही क्रॉनिक डिसीज आहेत हे तर आपण नक्कीच त्याच्यामध्ये आपण दूर करू शकतो. निश्चितच. खूपच छान तुम्ही उदाहरण दिलं विहिरीचं, म्हणजे जे की आपल्याला लगेच, म्हणजे मलाही ते एवढं सुंदर आवडलं की म्हणजे खरंच मी असं व्हिज्युअलाइज करत होते तुम्ही सांगताना की आपण ते 2-3 माणसं खाली तो गाळ भरून देत असतात, लोक खेचून घेत असतात आणि त्याच्यानंतर सुंदर म्हणजे पाण्याचे ते झरे मोकळे होतात आणि लगेच विहीर भरायला सुरुवात होते. खूपच छान उदाहरण आहे. तसंच शरीराचे ते जे आहे जे अटकलेलं ते जर कचरा साफ केला तर तुम्ही तर चांगलं निरोगी डायजेशन तुमचं वाढेल. आणि मेन सगळं बघा, सगळ्याच गोष्टी चालतात ना ह्या आपल्या पचनशक्तीवर. म्हणजे आयुर्वेदाने अग्नीचा सगळ्यात मेन त्याचा रोल सांगितलेला आहे की माणसाची अग्नी ही चांगली असली पाहिजे. बरोबर. की कारण सगळा कारभार तिथूनच चालतोय ना. बरोबर. तुमचं डायजेशन जर वीक झालं तर पुढचं तुमचं जे काही आपण जे धातू जे सांगितले शरीराचे रसरक्त अस्थि मज्जा शुक्र जे 7 धातू सांगितलेले आहेत, ह्या धातूमधून ते धातूंचं पोषण जे आहे हे रसाद्वारेच होतं ना. पहिला रस आहे तो, रस म्हणजे काय की अन्न रसच आहे ना तो. सो हे जे पोषण होतं, उत्तरोत्तर जे पोषण होतं ते होत नाही आणि मग तुम्ही कुठच्या ज्या याच्यामध्ये तुम्हाला जर कमतरता असते त्या याचा तुम्हाला आजार होतो. मग मेदधातू असेल तर मेदधातूची जर तुम्हाला वृद्धी जास्त झाली तर तो तुम्हाला लठ्ठपणा येणार आहे, ओबेसिटी वाढते. त्याच्यामध्ये जर कमतरता आली तर तो कृशता येणार, म्हणजे इकडे खातोय भरपूर पण अंगाला काय लागत नाही. सो इट इज अ मेदधातूचा हे आहे. असे जे काही आजार होतात नंतर त्याला कारण ही असतात. सो तुमचं अग्नी हा खूप मेन, म्हणजे अग्नीला त्यांनी मिडल स्थानी धरलेला आहे. सो अग्नीचा उपयोग किंवा अग्नीचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आपली जर भूक मंदावते म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे, हा सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे तुमचं भूक लागणं आणि सकाळचं पोट साफ होणं, ह्या 2 गोष्टी माणसाच्या योग्य असतील तर तो चांगलं त्याची रेल्वे त्याची नीट चालले, पटरीवर चालले असं म्हणायला हरकत नाही. पण ह्यात कुठेतरी बिघाड होते म्हणजे समजावं की काहीतरी मला गरज आहे. बरोबर. निश्चितच. मग आता हे करताना त्याला काही वयाची अट आहे का? आता तुम्ही जसं सांगितलं की 14 ते 15 वर्षापासून तुम्ही वार्धक्यापर्यंत करू शकता. वयाची अट म्हणजे त्याच्यामध्ये नाही, परंतु कुठला आजार समजा असेल तर त्यांना हे पंचकर्म करू नये असं काही असते का? हां, नक्कीच. म्हणजे आयुर्वेदाने फक्त करा म्हणूनच सांगितलेलं नाही किंवा त्याचा त्यांनी सारासार विचार केलेला आहे की बाबा कोणी करावं, कोणी करू नये, कधी करावं, त्याचे काही काळ डिफाईन त्यांनी करून दिलेले आहेत. तर पंचकर्मामध्ये पहिली 5 कर्म येतात. वमन विरेचन येतं, रक्तमोक्षण येतं, नस्य येतं आणि बस्ती येते. बस्ती त्यातली अर्धचिकित्सा सांगितलेली आहे. म्हणजे बॉडी कॉन्स्टिट्यूशन हे आपले जर तुम्ही आयुर्वेदाचं बघितलं तर वात पित्त कफ ही बेसिक दोष सांगितले आणि त्रिदोषात्मक आपली ही बॉडी असते. सो वात, पित्त आणि कफ. मग वातासाठी काही पंचकर्म सांगितलेली आहेत, पित्तासाठी काही पंचकर्म सांगितलेत, कफासाठी काही पंचकर्म सांगितलेत. ही करताना त्यांनी त्याचे काही कॉन्ट्राइंडिकेशन्स पण सांगितलेत. शोधणं म्हणजे काय की शुद्धी आहे. शुद्धी करत असताना तुमची बॉडी पहिली आधी ती प्रिपेअर पाहिजे त्यासाठी. आम्हाला जेव्हा आमच्याकडे पंचकर्मासाठी एखादा व्यक्ती किंवा रुग्ण येतो तेव्हा तो कॅपेबल आहे की नाही हे आम्हाला पहिलं बघावं लागतं. सरसकट ह्या गोष्टी होत नाहीत की बाबा कोणी आलं, हां चला ह्यांना सगळ्यांना एका ह्याच्यामध्ये घातलं आणि बाहेर काढलं, असं होत नाही. प्रत्येकाचं असेसमेंट करावी लागते, जे प्रकृती परीक्षण करावं लागतं. बाबा हा योग्य आहे का, बरं हा कुठच्या पंचकर्मासाठी योग्य आहे ते पण ठरवावं लागतं. तुमच्याकडे कोणीतरी एक 70 वर्षाचा आजोबा आले आणि तुम्ही त्यांनी सांगितलं की मला वमन करायचं आहे, विरेचन करायचं आहे, तर त्याला आपण वमन विरेचनसाठी घेऊ शकत नाही. कारण वमन विरेचन ह्या सगळ्यात ड्रास्टिक प्रोसिजर्स आहेत. त्याच्यामध्ये तुमची ती रुग्णाचं बल चांगलं लागतं. ते बल तुमची जर चांगलं नसेल तर ते तुम्ही करू शकत नाही. कारण ते शुद्धी आहे ना,
तुमची पण कॅपॅसिटी पाहिजे ते सगळं धारण करण्याची किंवा ते सोडण्याची. त्यामुळे यंग जी आपली हे आहे, तरुण जी व्यक्ती आहेत ना, हे तुम्ही कुठचंही करू शकता पंचकर्म. पण जर तुमचं वार्धक्य असेल किंवा काही आजोबा असतील तर त्यांच्यासाठी मग करण्यासाठी बस्ती राहतं, नस्य राहतं, हे प्रोसिजर राहतं. त्यामुळे वुमन व्हेरिएशन करता येत नाही. हे थोडी असेसमेंट करूनच ते करावं लागतं. अदरवाईज ते सरसकट सगळ्यांना केलं जात नाही. आणि आयुर्वेदाचा बेसिकच त्याच्यामध्ये आहे. तुम्ही प्रत्येक आजाराचं त्यांनी कफ वातपित्त कफामध्ये त्यांनी डिफाईन हे केलेलं, क्लासिफाय केलेलं आहे. असं नाही की बाबा पेन किलर आता मॉडर्न सायन्समध्ये कसं होतं की दुखण्यावरती तुम्ही एकच डोके 2-4 प्रकारचे ड्रग आहेत ते सगळ्यांना सरसकट देऊ शकतात. तसं आमच्या आयुर्वेदामध्ये होत नाही. सर्दी म्हटल्यानंतर अँटीबायोटिक आलं, अँटीहिस्टामिनिक आलं, तुमचं कफ सिरप आलं, म्हणजे हे एक ठरलेलं हे आहे, पॅकेज असते. पण तसं आयुर्वेदामध्ये नाही. आयुर्वेदाची कफज प्रतिशय वेगळा आहे, पित्तच प्रतिशय वेगळा आहे, वातच प्रतिशय वेगळा आहे. मग कफासाठी वेगळी मेडिसिन आहेत, पित्तासाठी वेगळी आहेत आणि वातासाठी पण वेगवेगळी आहेत. त्यामुळे एकाच घरातले 2 व्यक्ती समजा माझ्याकडे किंवा तुमच्याकडे जरा एका ट्रीटमेंटसाठी आले असतील, सर्दीसाठी आले असेल, तर दोघांच्या प्रकृती बघून तुम्ही दोघांची मेडिसिन वेगळी असणार. इव्हन तुम्ही दुसऱ्या डॉक्टरकडे जरी गेलात, दुसऱ्या बाजूच्या डॉक्टरकडे, तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलात, तर त्याची मेडिसिन वेगळी असणार, ह्या डॉक्टरची मेडिसिन वेगळी असणार. सो हा जो विविधता आहे ना, हीच आयुर्वेदाची मेन ताकद आहे. कारण तो एका साच्यात कोणाला बघत नाही. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती, कारण शेवटी व्यक्ती तितके प्रकृती आहेत ना. तुमचा स्वभाव सारखा आहे का? किंवा माझ्यासारखा दिसणारा माणूस तुम्हाला काल कणकवलीला दिसलेला असं कधी तुम्ही सांगू शकता का? किंवा तुमच्यासारखी फेसिंग असणारी एक महिला मला मुंबईला दिसलेली नाही. एवढी जर निसर्गाने विविधता ठेवली तर तुमच्या शरीरामध्ये पण तेवढीच विविधता आहे ना. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाची मेडिसिन्स पण वेगळीच आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये कुठचं पॅकेज देऊ शकत नाही. म्हणजे बरीच लोक येतात, सर तुमच्याकडे पॅकेज आहे का? तर पॅकेज नाही होऊ शकत. तुम्हाला बघून ते पॅकेज ठरवता येईल किंवा तुम्हाला काय द्यावं लागेल ट्रीटमेंट हे ठरवता येईल, पण ते ऑलरेडी कधी डिसाईड नसते. तुमचं प्रकृती परीक्षण झाल्यानंतरच चिकित्सा केली जाईल. सो ह्या जो गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी फार आयुर्वेदाच्या खूप काय म्हणतात प्रबल गोष्टी किंवा बलदायी गोष्टी आहेत या. त्यामुळे ह्या जरा लोकांनी त्याचा पण विचार केला पाहिजे. नक्कीच. खूपच म्हणजे हे खरंच चांगलं आहे की आयुर्वेदामध्ये एवढा म्हणजे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आणि प्रकृती त्याप्रमाणे त्याचं औषध म्हणजे प्रत्येकाचं औषध म्हणजे जे मला औषध दिलेलं आहे ते कदाचित मला सर्दी झाली आणि परत माझ्या समजा आईला सर्दी झाली तर ते कदाचित तिला ऍप्लिकेबल होणार नाही असं सुद्धा असू शकतं. कारण तिची प्रवृत्ती वेगळी असणार आहे, सगळं तिकडे होणार नाही, काही त्यातलं होऊ शकतं, काही होणार नाही. बरोबर, निश्चित आहे. म्हणजे उचलून हे घे मला दिलेलं होतं डॉक्टरांनी तर तुलाही उपयोगी पडेल, तर ते तसं होणार नाहीये निश्चितच. पण आता एक शेवटचं म्हणजे आपण जेव्हा हे करतो, आज फास्ट लाईफ आपल्याकडे नेहमी हा शब्द परवलीचा झालेला आहे. परंतु ह्या फास्ट लाईफमध्ये जसं तर तुम्ही म्हणाल की थोडासा वेळ द्यावा लागतो, काही लोकांकडे वेळ नसतो म्हणून ह्या शोधन प्रक्रिया करायला ते इच्छुक असतात परंतु वेळ देऊ शकत नाहीत. अशा वेळेस मग एखाद्याला समजा आहे खूप इच्छा आहे परंतु आहे तो संपूर्ण ह्या सगळ्या व्यापामध्ये फार जखडला गेलेला आहे, अशांना काही शॉर्टकट असतील का? ऍक्च्युली शॉर्टकट्स हे तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जात नाहीत. ही लाईफची हे आहे. मग तुम्ही शॉर्टकट जेवढे मारायला जाल ना तेवढे तुम्ही कुठेतरी अडचणीत सापडत जाल. सो काही गोष्टी ह्या अशा आहेत, ह्या जीवनाबद्दलच्या गोष्टी आहेत किंवा हे जे आपण आयुर्वेदाबद्दल जे बोलतोय आज ते आपल्या जीवनाबद्दल आहे. माणसाचं जीवन नाही तर सगळं संपलंय. तुम्ही काही किती कमवताय, किती तुम्ही प्रॉपर्टी गोळा केले आणि तुम्ही उद्या नाही आहात तर सगळं संपलं ते. त्यामुळे ह्या गोष्टीकडे प्रत्येकाने, मी तर असं म्हणेन की नाही, मला एक अर्धा तास किंवा 1 तास माझ्या शरीराला किंवा माझ्या प्रकृतीला देणं गरजेचं आहे. आणि हे इट्स अ मॅन्डेटरी. तुम्ही ह्याच्यावरती तुम्ही साईड मार्ग बायपास नाही करू शकत ह्या गोष्टी. आणि बायपास तुम्ही करायला गेलात तर त्याचे तुम्हाला तितके मग त्याचे इफेक्ट्स पण तेवढे तुम्ही सहन केले पाहिजेत किंवा ती तुमची कॅपॅसिटी असली पाहिजे, मानसिकता असली पाहिजे. त्यामुळे मला तर वाटतं की हा वेळ नाही आहे हा प्रश्न नाही आहे. जेव्हा ते आपल्यावर येतं तेव्हा तुम्हाला ते करावंच लागतं. हे तुम्ही कधी विचार करता? जेव्हा तुम्ही स्वस्थ असतात तेव्हा विचार करतात. आजकाल काही क्रॉनिक डिसीजचा आजार तुम्हाला मी सांगतो. मी माझ्याकडचं एक ज्वलंत उदाहरण सांगतो. माझ्याकडे एक पेशंट चालू आहे सध्या की 24 वर्षाचा मुलगा आहे, 24 वर्षाचा मुलगा. आज त्याला सोरायसिसने तो कुठेतरी ग्रस्त आहे. आज गेली 5 वर्ष तो ट्रीटमेंट घेतोय. आज त्याची अवस्था अशी आहे, तो असं सांगतोय मला की सर तुम्ही मला काही द्या, किती काही द्या, औषधं कडू द्या, काही करायला सांगा, मी ते करायला तयार आहे, पण मला तुम्ही निघायचं आहे. ही मानसिकता कधी येते? जेव्हा तुम्ही ती 5 वर्ष काढता
तेव्हा येते. तुम्ही पहिल्या वर्षी तुमची मानसिकता येणारच नाही. बरोबर. तुम्ही तो जर मला पहिल्या वर्षीच आला असता माझ्याकडे किंवा आयुर्वेदाकडे आला असता तर त्यांनी हे नाही सांगितलं असतं मला की सर तुम्ही मला काही ट्रीटमेंट करा, मी करायला तयार आहे. ते भोगावं लागतं मगच तुम्हाला ते टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. ही जी आपल्याकडे जी हे आहे ना ती म्हण आहे ही अशी आहे. याला शॉर्टकट्स नाही, लाईफमध्ये शॉर्टकट्स नाही करू शकत. तुम्ही बाकी क्षेत्रामध्ये शॉर्टकट्स काढा पण लाईफमध्ये काढता येत नाही. तरीसुद्धा कसं होतं की एक पंचकर्माच्या बाबतीत म्हणायला गेलं तर एक वर्षात, म्हणून मी म्हटलं वर्षातून सगळी नका करू पण वर्षातून एक तरी पंचकर्म करा. नक्कीच तेवढा तरी वेळ तुम्ही 8 दिवस 365 डेजमधले एक 8 दिवस आपल्या लाईफमध्ये काढून देणार. तुम्हाला नक्की त्याचं बेनिफिट किंवा त्याचे तुमच्या नक्की त्याची परत काय म्हणतात त्याला बँकेतून आपल्याला काय मिळतं पुढे जे काही इंटरेस्ट तो नक्की तुम्हाला मिळेल, नक्की मिळेल. हे कुठे जाणार नाही. एवढं शाश्वत आयुर्वेद आपलं आहे, एवढं हजारो वर्षांपासून ते आलंय आणि ह्याच्या पुढे पण ते हजारो वर्ष राहील, शाश्वत राहील. नक्कीच नक्कीच. हे म्हणजे याच ह्याच्यावरून मी असं आता तुम्हाला आवाहन करेन म्हणजे तुम्हाला की आमच्या दर्शकांना सगळ्या आज धन्वंतरी जयंती आहे, धनत्रयोदशी आहे. जसं मी मगाशी म्हणाले की उत्तम आरोग्य हेच आत्ताचं धन जास्ती सगळ्यात मोठं धन आहे. काय सांगाल आजच्या दिवशी आमच्या सगळ्या दर्शकांना? मी हेच सांगेन आज तुमच्या माध्यमातून कोकण साथ लाईव्हच्या माध्यमातून की सर सलामत तो पगडी पचास. बरोबर. तुमचं आरोग्य, तुमचं शरीर जर प्राकृत असेल किंवा योग्य असेल, हेल्दी असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. बरोबर. तुमचं शरीरच तुम्हाला साथ देत नाही तर तुम्ही काही लाईफमध्ये तुम्हाला भरपूर अडचणींना सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळे तुम्ही, आणि आयुर्वेद हा इतकं सुंदर शास्त्र आहे आपलं, जे आपलं आहे म्हणजे दुसऱ्याने आणलेलं पण नाही, आपलं आहे. पण आज आपण ते म्हणजे ते योग्य आहे हे सांगण्यासाठी आज आयुर्वेदाला घसा फोडावा लागतोय. बरोबर. तर ते फोडू म्हणजे पुढचं भविष्य आज सरकारने सुद्धा त्याच्याबद्दल चांगले विचार हे केलेत किंवा आज 2005 मध्ये मला वाटतं आयुषची स्थापना झाली आणि 2000 मला वाटतं 15 मध्ये त्यांनी एक सेपरेट आयुष मंत्रालय त्यांनी केलंय. आज एम्स सारखी संशोधनात्मक त्यांनी हे सुरू केले पण ते पुरेसं नाहीये. आज आपल्या पूर्ण भारतासाठी जे काही ज्या गोष्टी ज्या आपण आताच्या एरामध्ये राहतोय, 21व्या शतकामध्ये राहतोय आणि ह्या एरामधले जे आजार आहेत ते तेवढेच स्ट्रॉंग आहेत. त्यामुळे तुम्हाला तितकं स्ट्रॉंगली त्याच्यावरती फाईट करायला पाहिजे किंवा तुमची तेवढी तुमच्या शास्त्राची किंवा तुमच्या चिकित्सा पद्धतीची पण तेवढीच तयारी पाहिजे त्याच्यावर फाईट करण्यासाठी. तर त्यामुळे तुम्हाला आयुर्वेद हा सुरुवातीपासून जाणून घेतला पाहिजे आणि त्याच्याबद्दल त्याचं अनुकरण करत आलं पाहिजे. तर तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आयुर्वेदाची कास धरा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आयुर्वेदामध्ये बरीच अशा ट्रीटमेंट सांगितलेल्या आहेत की ज्या मॉडर्न सायन्समध्ये त्याच्याबद्दल उत्तर नाही आहे. पण आज बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये, केरळसारख्या ठिकाणी आज आयुर्वेद बऱ्यापैकी पुढे गेलेला आहे. इव्हन तुमच्या आज रामदेव बाबा म्हणा किंवा त्यांनी जे काही पुढे थोडंसं आणलंय, योगा जो आणलाय, हा योगाचा पण आपल्या शेवटी आयुर्वेदाने फक्त शरीराचा विचार नाही केलाय, मनाचा पण तितकाच विचार केला. त्यामुळे मन पण तितकंच महत्त्वाचं आहे. आज काय होतंय की नुसत्या गोळ्या खातोय पण त्याचं मानसिक समाधान नाही आहे. आज ते मानसिक समाधान पण आयुर्वेदामध्ये त्याचा विचार केलेला आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी तुमच्या माध्यमातून ह्या दिवाळीच्या ह्या सणाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आयुर्वेदाची कास धरा, आयुर्वेदाचा विचार करा आणि लव आयुर्वेदा, लिव्ह आयुर्वेदा. वा, क्या बात आहे. लव आयुर्वेदा, लिव्ह आयुर्वेदा असाच एक खूप सुंदर संदेश डॉक्टर योगेश गोडकर यांनी आजच्या दिवशी दिलेला आहे आणि ते खरं देखील आहे. आपला आहार, विहार आणि विचार जर योग्य असेल तर किंबहुना मला असं वाटतं की कुठल्याच डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये कोणालाच कधी जावं लागणार नाही. परंतु तेच बाजूला ठेवून बाकीचं सगळं करतोय आणि म्हणूनच आज आपल्याकडचे सगळे जे काही दवाखाने असतात ते भरभरून पेशंटने वाहून भरलेले असतात. परंतु निश्चितच आजच्या दिवशी आयुर्वेदाची जर कास धरण्याचा जर आपण संकल्प केला आजच्या दिवसापासून तर हे जे काही छोटे मोठे विकार आहेत, आजार आहेत ते आपल्यापासून निश्चितच दूर पळतील आणि एक सुंदर निरोगी असं आयुष्य आपण जगू शकू. आणि याच संदेशाने आज आपण या मुलाखतीचा आपण आज शेवट करतोय. पुन्हा एकदा आमच्या सगळ्या दर्शकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि डॉक्टर गोडकर यांच्या ओघवत्या वाणीतून आज आपण जे काही आयुर्वेदाचं महत्त्व आपण ऐकून घेतलं. खरंच मी ऐकताना सुद्धा मला खूप छान वाटत होतं की त्यांनी जे काही उदाहरणं देत होते ती
सर्वसामान्यांना पटणारी अशी होती. निश्चितच त्यांच्याकडून आपण वेगवेगळ्या अशा विषयांवरती यापुढेही मार्गदर्शन घेणार आहोत. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देते. डॉक्टर गोडकर, तुम्हालाही दीपावलीच्या शुभेच्छा देते आणि तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप छान माहिती दिली त्याबद्दल पुन्हा एकदा संपूर्ण कोकणसार लाईव्ह आणि कोकणसारच्या टीमतर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. आभार.